हे आंदोलन पुढे नेण्यासाठी जशी आता एक मुख्य समिती तयार झालेली आहे तशा तालुकावार समित्या या तयार होणार आहेत प्रत्येक तालुक्यामध्ये आणि तिथल्या कलाकारांना एकत्र करून तिथली एक उपसमिती म्हणजे सब कमिटी ही आम्ही स्थापन करणार आहोत आणि त्यांच्या माध्यमातून म्हणजे सगळ्या तालुक्यांना आम्हाला सगळे कलाकार जोडले जाणार आहेत आणि आम्ही रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून हा प्रश्न आमच्या सरकारला विचारणार आहोत की आमची कला अकादमी तुम्ही आम्हाला जशी होती तशी कधी देणार। त्याशिवाय गव्हर्नमेंटला त्या दिवशी आम्ही पण सांगितलं आहे व्हाईट पेपर आम्हाला म्हणजे श्वेतपत्रिका ही तुम्ही द्या। या एकंदरीत याच्यामध्ये म्हणजे कधी निर्णय झाला, का निर्णय झाला, त्यानंतर त्याची दुरुस्ती करायची की आणखी काही करायचं हे कधी ठरलं आणि ते ठरत असताना कशा प्रकारे ते करायचं याचे सगळं तपशीलवार हा त्या व्हाईट पेपरमध्ये त्या श्वेतपत्रिकेमध्ये येणार आहे। त्यामुळे मुख्य आमची मागणी जी आहे ती आम्हाला तो व्हाईट पेपर म्हणजे श्वेतपत्रिका ही आम्हाला सरकारकडून पाहिजे आहे, ती आम्ही मागत आहोत, ती मागणार आहोत। मुख्यमंत्र्यांना सांस्कृतिक मंत्र्यांना एकत्र भेटून आम्ही आमची ही विनंती जी आहे ती त्यांच्यासमोर मांडणार आहोत। तर अशा हे मंगळवारी होणार आहे 11 वाजता मंगळवारी कला अकादमीच्या फुटपाथवर नारळ वाढवून आम्ही पुढे जाणार आहोत।